हाय फ्रेंड्स, आज आपण बनवणार आहोत उपवासासाठीची नवीन रेसिपी. चला तर मग सुरू करूया. यासाठी मी 1 कप भगर घेतलेली आहे. तिला स्वच्छ धुवून नंतर त्यामध्ये परत 1 कप पाणी टाकून भगर भिजत घालायला ठेवलेली आहे. त्यानंतर मी येथे साबुदाणा तोही 1 कप भिजत घातलेला आहे धुवून. येथे 1 कप साबुदाणा मी मिक्सरमधून ग्राइंड करून घेते. ग्राइंड केलेला साबुदाणा मी एका भांड्यामध्ये काढून घेते. त्याचप्रमाणे भगरसुद्धा मी येथे ग्राइंड करून घेणार आहे. त्यामधलं पाणी अजिबात घ्यायचं नाही आहे. भगर मी 1 कप येथे घेतलेली आहे. त्याचबरोबर त्यामध्ये मी 1 बटाटा कापून टाकते. त्यालाही मिक्सरमधून ग्राइंड करून घेते. भगरीचं बॅटर हे थोडंसं जाडसर मी येथे करून घेतलेलं आहे. जास्त बारीक करायचं नाही आहे. याला एकाच डायरेक्शनमध्ये फिरवून घ्यायचं आहे. यानंतर मी यामध्ये 1 कप दही टाकणार आहे. ह्या मिक्सचरलाही मी व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. त्यानंतर यामध्ये मी चवीनुसार मीठ टाकते आहे. यालाही एकाच डायरेक्शनमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. या बॅटरला मी साधारण 20 मिनिटं झाकून ठेवणार आहे. येथे मी पॅन गरम करायला ठेवलेला आहे. व्यवस्थित पॅनवरती स्प्रेड करून घेते. त्यानंतर यावर आपण तयार केलेलं बॅटर जे आहे ते मी स्प्रेड करून घेते. त्याला हे एकाच डायरेक्शनने फिरवून घ्यायचं आहे व्यवस्थित. येथे आपला डोसा एक साइड झालेला आहे. आपण बघू शकता छान असा ब्राऊन कलर त्याला आलेला आहे आणि खूप क्रिस्पी असा झालेला आहे. यानंतर मी येथे शेंगदाण्याचा बारीक कूट करून घेतलेला आहे भाजून. त्यानंतर मी 4 ते 5 हिरव्या मिरच्या आणि दही घेतलेलं आहे. येथे मी शेंगदाण्याचा कूट जे आहे ते 1 वाटी आहे साधारण. त्यामध्ये मी 2 स्पून दही टाकते. त्यामध्ये मी थोडंसं पाणी टाकणार आहे व त्याला मिक्सरमधून फिरवून घेणार आहे. त्यानंतर मी येथे मिरची आणि जिरा याचा तडका देणार आहे. त्यासाठी मी येथे तेल गरम करत ठेवलेलं आहे. त्यामध्ये मी इथे जिरं टाकून घेतलेलं आहे. त्यामध्ये मी इथे बारीक मिरची जी केलेली आहे ती इथे टाकून घेते.
त्यानंतर मी जे आपण मिक्सरमधून बारीक वाटण केले आहे त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकते. त्यामध्ये आपला जो मिरचीचा तडका आहे ती फोडणी यामध्ये घालून घेते. अशा प्रकारे आपली चटणी तयार झालेली आहे आणि आपली रेसिपीसुद्धा तयार झाली आहे. अशा प्रकारे आपण उपवासाचा डोसा आणि चटणी बनवू शकतो. थँक्स फॉर वॉचिंग माय व्हिडिओ. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.